आजच्या या एपिसोडमध्ये आपण अक्षरलेखन पाहणार आहोत. आजच्या अक्षरलेखनाचा विषय आहे काईट पतंग. विद्यार्थी मित्रांनो, एलिमेंटरी व इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेतील शेवटचा पेपर कर्तव्य भूमिती व अक्षरलेखन. आजच्या या एपिसोडमध्ये आपण पतंग काईट याचे मराठीत अक्षरलेखन करणार आहोत आणि पोस्टर कलर मध्ये रंगकाम करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर हा व्हिडिओ नव्यानच पाहत असाल तर YouTube वरील आर्ट मास्टर गोरे हे चॅनल सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या विषयाची नवीन अपलोड होणारी व्हिडिओ त्याच्या नोटिफिकेशन्स तात्काळ आपल्याला उपलब्ध होतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअरही करा.